कोण आलं? फुलपाखरू आलं. अरे वा, बघू, मला बघू दे. अरे छानच दिसतंय की हे फुलपाखरू ग. कुठनं आलं ग हे फुलपाखरू? खालनं आलं. अरे वा, किती छान दिसतंय ग. फुलपाखरू का परी? फुलपाखरूच आहे का तू? का परी आहेस तू? परी फुलपाखरू आहे होय. अरे वा, काय आलं? पडला. काय आलं? पंखा पडला. बघू. नाही, आहे की व्यवस्थित. छान दिसतंय बाळ.